विष्णू शक्ती महालक्ष्मी, ब्रह्माल शक्ती सरस्वती, रुद्राल शक्ती पार्वती, ह्या तिन्हीची मेळ एक आदिशक्ती रूप आता दुर्गाला अवतार देतात. महिषासूर म्हणले एक राक्षसू मस्त बलाढ्य उरता. तो तिन्ही लोकाची री राज करतील ताकद लंगान तुरता. जलवितक आपण एक अमर जाणूर का म्हणले एक आश येतं म्हणत म्हणून तो ब्रह्माला आराधन करता सुरू करता आणि तपश्चर करता. सहस्र वर्ष ब्रह्माला आराधन करता. ब्रह्म त्यात प्रसन्न येतात आणि वत्सा तू कसं येते माग म्हणता. त्यानं हो म्हणता मका अमर जाणूरचा तो वर दी. ब्रह्म म्हणता त्यानं माईल प्रत्येक जीवीनं मरचे उरता तशी वर दिवच्या जाय ना तुका. त्यानं हो विचार करता आणि म्हणता तरी माका एक बायलवंश एक सोड आणि कोणी माका मरच्या अशी वर दी म्हणता. ब्रह्म ना तर तो वर देऊन तो माय देता. महिषासुर मनात कसं नाही बाईल म्हणून शिकली आपण कसं मारच्या शकता. हा बरेचे त्यागले वर घेतले म्हणून खुशीन व त्यागेले अरमने होता आणि महिषासुर स्वर्गाचे रे आक्रमण करच्या सैनिक होता. तणेवची पण देवत गण इंद्रा सांगता की महिषासुर स्वर्गाचे रे आक्रमण करचायला म्हणून देवत लोक आणि हे राक्षस लोक मस्त युद्ध येतात आणि देवत लोक हरताच त्यांनी जीवा असेल त्यांच्या धावून आणि हांगा महिषासुर आपणच स्वर्गाचे राय म्हणून ते स्वर्गात उरता आणि आपल्याला टूची परिवार आपण सांगता. आयच्यान ब्रह्मा विष्णू शिव हा गेली भक्ती लोकांना करच्या ना. आपल्याला पूज कर का आपल्याला मूर्ती दोन आराधन कर का त्याने तश करणाशी लोकांका समज तुम्ही दंड द्यायची म्हणून सांगता. त्या गेले ते टू सैनिक लोक हा जे प्रसार करच्या होता आणि कोण त्यांनी सांगितलं ऐक नशीची विष्णूले शिवाली भक्ती करता की त्यांनी मारून येतायच. अशी ओटूकडे ऐकून अत्याचार लोकांक पीड दिवचे ओटो चलता उरता. इंद्र त्या ओटू लोकांक घेऊन येणं तोंड सकला कोण येणं ब्रह्माला होते. ब्रह्म त्यांना विचारता कसं दिलंय पळे तू महिषासुराक वर दिलं तर आमकोट्टत मस्त त्रास देता असा. त्यानं ब्रह्म ईश्वराला होते गेले आम्ही उलग आहे विषय की त्यामुळे लयाचे हे जबाबदार त्या गेले ना बाय म्हणून थंय घेऊन येतात. ईश्वर ऐकून घेता विष्णूला घेऊचे ना हा कसं करस म्हणून पळव्या म्हणून त्यांनी ब्रह्मा आणि ईश्वर ते देवत लोकांना घेऊन घेणं विष्णू लोक होते. हा न्यूज पण विष्णू एकदम हांका स्वागत करता ये म्हणून आणि ब्रह्मा का ईश्वरा टेप मारता. त्यांनी तिघ लोक एकोची म्हणले का साक्षात्कार सुकून दाखवतात ते तशीच त्यांना बशाक आसना दिता विष्णू आणि का अरे तुम्ही कसल्या इल्याची हे देवता समोर कसल्या इले तुमच्या वर्षी म्हणून विचारतात. सांगेल तोंड कसल्या बावल्या त्यानं ब्रह्माने का ईश्वर कोणता का ओट खबर सांगतात महिषासुराले. त्यानं विष्णू मस्त राग येता आणि त्या गेले तोंडाचा निक अग्नी तसले का प्रकाशमान तेज बाहेर पडता. तेच वेळारी ब्रह्मा आणि ईश्वर हांगेल तोंडाचा निक प्रकाशमान जे तेज बाहेर येतात. तर अबी लुट्टू देवत लोकांक बी त्यांगेल तोंडांच्यान बी एक प्रकाशमान तेज बाहेर पडतात आणि ओटू तेज एक ओटी येते आणि एकदम एक गुड्डा येतले होड येते तेज आणि ते एक स्त्री रूप धारण करून राखते. ते पण म्हटलं का खुशी येतात. त्यांना म्हटलं तिका अमूल्य वस्त्र आभरण आयुध शंख चक्र गदा उठत जायचं आणि तिका अलंकार करतायचं आणि तिका दुर्गा म्हणा पेतायचं. तिका पाय पण तिका स्तुती करता आणि म्हणताय अम्मा आमगे लोट लोकांना रक्षण कर. तो महिषासुर म्हण राक्षस आमकडे मस्त त्रास देत असा जगाक त्रास देत असा म्हणून म्हटलं एको आवाज आणि तिका सांगताय. ते ऐकूच्या का ते राग सो येता. देवतल्या कुठं तिका मंगलमय पद सांगून ती गेली आरती करून तिका म्हणण्या उत्तेजन तसे वाद्याने का वाजयतायच. अशी देवी एक म्हणण्याना आवेश तशी करताय. आम्हा ते महिषासुर अमारच्या भायसर मंगलमय जाऊन येणं आमका बी एक रक्षण कर म्हणून देवी लगी प्रार्थना कर. देवी त्यांना हसून येणं आपण आता महिषासुर अमारच्या वता म्हणून अभय तांका